तर उन्हाळा स्पेशल आपण उडीद डाळीचे पापड बनवणार आहोत, जे बनवायला एकदम सोपे आहे आणि घरी देखील आपण दुकान इतकेच मस्त असे पापड घरी बनवू शकतो। जेवण साधा वरम भात असो किंवा पंचपक्वानाचं जेवण असू द्या किंवा दररोजची आपली पोळी भाजी असू द्या, पण ताटामध्ये पापड, लोणचं आणि चटणी असेल तर त्या साध्या जेवणाला खूप मस्त अशी चव लागते। तर जेवणातला एक अविभाज्य घटक म्हणजे पापड, जे आपण तळून खाऊ शकतो, भाजून खाऊ शकतो, आपल्याला नेहमी सगळ्यांनाच आवडीचे राहिलेले आहेत। तर हे मस्त असे कुरकुरीत पापड आपण आज घरी बनवून पाहणार आहोत। तर हे सगळ्यांना नक्कीच आवडतील। तर आपण रेसिपीला सुरुवात करूया। त्याआधी अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा। तर पापड बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो सफेद उडीद डाळीचं पीठ घेतलेलं आहे। तर पीठ दळण्याआधी ही डाळ मी उन्हामध्ये वाळवलेली आहे, त्यानंतर सुती कापडाने ही पुसून घेतलेली आहे आणि नंतर चक्कीमध्ये दळून घेतलेली आहे। त्यानंतर रेडीमेड पापड मसाला मी इथं वापरलेला आहे। हे 100 ग्रॅमचं पॅकेट आहे 1 किलोसाठी, त्यातला 50 ग्रॅम मसाला मी अर्धा किलो पिठासाठी वापरत आहे। तर आता पीठ भिजवून घ्यायचं आहे। तर मी इथं 250 ml पाणी एका पातेल्यात घेतलेलं आहे। त्यानंतर हे पाणी जे आहे आपण गॅसवर गरम करून घेणार आहोत आणि त्यामध्ये हा मसाला आपण टाकणार आहोत। पाण्याला इथं उकळी यायला लागलेली आहे। तर उकळी यायला लागल्याच्या नंतर जो पापड मसाला आपण घेतला होता तो याच्यामध्ये आता ॲड करणार आहोत। मिक्स करून घेऊया आणि 1 मिनिटभर आपण हा उकळवून घेणार आहे आणि गॅस आपल्याला बंद करायचा आहे। मसाल्याला चांगले याच्यामध्ये उकळी येऊन 1 मिनिट आपण हे शिजवून घेतलेलं आहे। त्यानंतर गॅस बंद केलेला आहे आणि हे पूर्ण थंड करून घ्यायचं आहे मिश्रण। पूर्ण थंड झाल्याच्या नंतरच आपण पापडासाठी पीठ मळून घेणार आहोत। तर आपण हे थंड करून घेऊया। पाणी थंड होत आहे तोपर्यंत आपण पीठ एका परातीमध्ये मळण्यासाठी काढून घेऊया। पीठ काढून घेतलेलं आहे आणि पापडाचा जे आपण मसाला गरम करून घेतलेला आहे तो देखील पूर्ण थंड झालेला आहे। तर आता आपण थोडं थोडं याच्यामध्ये ॲड करणार आहोत आणि हे पीठ मळून घेणार आहोत। मसाला आपण गरम पाण्यामध्ये हा शिजवून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा जो टाकलेल्या पदार्थांचा जो अर्क आहे तो चांगला पाण्यामध्ये व्यवस्थित उतरतो आणि पिठामध्ये देखील व्यवस्थित मिक्स होतो। त्याच्यामुळे आपण हा उकळून घेतलेला आहे। उडीद डाळीच्या पिठामध्ये चिकटपणा खूप असतो, तर मी हाताला इथं थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे पीठ जे आहे हाताला कमीत कमी चिटकेल। तर आपण पीठ जे आहे आता मळून घेऊया। गरज वाटल्यास आपण साधं पाणी नंतर याच्यामध्ये थोडंसं ॲड करू शकतो। पीठ जे आहे आपल्याला थोडंसं हे घट्ट असं मळायचं आहे। पापडाचं पीठ जे आहे सैलसर बिलकुल मळायचं नाही, हे मळायला देखील थोडंसं चिकट असल्यामुळे जरा जड जातं। पण आपण जेवढं पीठ जे आहे व्यवस्थित मळून घेऊ तेवढे पापड देखील आपले छान बनले जातात। ते हे आपण हे बरंचसं पीठ आपलं मळून झालेलं आहे। तर खाली चिकटलेलं पीठ जे आहे ते मी इथं चमच्याने काढून घेत आहे आणि त्याचा एक घट्ट असा गोळा मी इथे बनवून घेत आहे या पद्धतीने। आता याचा गोळा तयार झालेला आहे। तर आपल्याला आता हे चांगलं मळून घ्यायचं आहे। घट्ट असा आपण पिठाचा गोळा बनवून घेतलेला आहे। तर आपण हे थोडा वेळ भिजण्यासाठी आपण हे झाकून ठेवत आहे। एक 10 मिनिटसाठी मी हे पीठ झाकून ठेवत आहे। त्यानंतर पुन्हा हे चांगलं मळून घेणार आहे। 10 मिनिट पीठ आपण इथं भिजवून घेतलेलं आहे। त्यानंतर आपण हे चांगलं असं मळून घेणार आहोत। जेवढं आपण आता हे पीठ मळून घेऊ तेवढा त्याच्यामध्ये एक लवचिकपणा यायला सुरुवात होतो। इथे पाहू शकता हे पीठ किती मऊ झालेलं आहे। हलकासा तेलाचा हात लावून आपण हे मळून घेतलेलं आहे। इथे पाहू शकता आता सॉफ्टनेस देखील दिसत आहे। पीठ मळून झालेलं आहे। आता याच्या पुढची प्रोसेस आहे ती पीठ हे ठेचून घ्यायचं आहे। यासाठी वरवंट्याचा यूज केलेला आहे। पीठ चिटकू नये म्हणून एका साईडला वरवंट्याला तेल लावून घेतलेलं आहे। जेवढं आपण हे पीठ जे आहे ठेचून घेऊ तेवढा त्यातला लवचिकपणा अजून वाढला जाईल। चिकट असल्यामुळे ह्याला ठेचणं गरजेचं आहे। ठेचल्यामुळे काय होतं, पीठ जे आहे ते खूप एकजीव होतं आणि पीठ एकदम एकजीव झाल्यामुळे काय होतं, पापडाला बिलकुल चिरा जात नाहीत आणि त्याच्यामध्ये छान पिठामध्ये लवचिकपणा येतो। तर मी हे सगळ्या बाजूने असे हे ठेचून घेत आहे। चांगलं मळल्यामुळे पिठामध्ये एक लवचिकपणा आलेला आहे, त्यामुळे पापड देखील एकदम पातळ असे लाटले जातात आणि कलर देखील पापडांना खूप छान येतो। तर इथे हा चांगला असा गोळा बनवून घेतलेला आहे। जर तुम्ही लगेच लाटणार असेल तर लाटू शकता किंवा एखाद्या डब्यामध्ये आपण हे पॅक करून ठेवू शकतो। पीठ भिजवल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी देखील पापड लाटले तरी हरकत नाही। पीठ मळल्याच्या नंतर 2-3 तास झालेले आहेत, पीठ भिजलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मळून चांगले घेतलेले आहेत। तर मी लगेचच याच्या लाट्या करून घेणार आहे। त्यासाठी मी इथे हे पिठाचे 2 भाग करून घेत आहे या पद्धतीने। त्यातला एक भाग जो आहे तो घेऊन तो असा
पोळपाटावर असा मळून मग घेत आहे. थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात आपण लावून घेऊ शकतो. या पद्धतीने असा हा लांब रोल करून घ्यायचा आहे. साईडचा थोडासा एक पार्ट मी इथे काढून टाकत आहे आणि उरलेल्या याचे सारख्या लाट्या मी इथं कापून घेत आहे. ह्या ज्या लाट्या ज्या आहेत एकसारख्या कापल्या म्हणजे काय होतील, पापड देखील आपले लाटताना एका साईजचे होतील. त्यामुळे कापताना शक्यतो लाट्या एक साईजच्या येतील यावर लक्ष ठेवायचं आहे. या पद्धतीत कापून घेतलेल्या आहे. तर थोडासा तेलाचा किंवा तुपाचा हात घ्यायचा आहे, याला चोळायचा आहे. त्यामुळे काय होईल, ह्या लाट्या एकमेकाला चिकटणार नाही. सगळीकडे आपण शक्यतो तेल लागेल याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा एखाद्या डब्यामध्ये आपण ह्या सगळ्या लाट्या करून ठेवणार आहोत आणि ह्या उघड्या ठेवायच्या नाही आहेत. ह्या सुकल्या तर पुन्हा ह्या लाटायला याचा कठीण होईल. त्यामुळे ह्या लगेचच झाकून ठेवायच्या आहेत. त्यानंतर एक एक लाटी घ्यायची आहे, त्याला हलकंसं पीठ लावायचं आहे. पिठाचा वापर किंवा तेलाचा तुपाचा वापर देखील कमीत कमी प्रमाणात करायचा आहे आणि हे लाटून घ्यायचे आहेत. मी इथं थोडंसं सुक्कं पीठ जे आहे ते उडदाच्या डाळीचं आधीच काढून ठेवलेलं होतं, तर ते इथे त्याचाच वापर मी इथं करून हे पातळ असे पापड आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. कडा देखील लाटताना लक्ष ठेवायचं आहे की त्या पातळ लाटल्या जातील. बऱ्याचदा काय होतं, पापडमध्ये एकदम पातळ लाटला जातो आणि साईडला तो जाड राहतो. त्याच्यामुळे पापडांना असा थोडासा काळपट असा कलर येतो, ब्राउनिश शेड येते डार्क. तर तसं व्हायला नको म्हणून तो इक्वली सगळ्या बाजूने व्यवस्थित लाटला गेला पाहिजे, म्हणजे कलर देखील पूर्ण पापडाचा एकसारखा दिसतो. इथे हा पापड पाहू शकता किती छान असा लाटला गेलेला आहे. तर एकदम पातळ असा हा लाटला गेलेला आहे, पाहू शकता. तर आता हा लाटलेला पापड एका पातळ कापडावर आपण हा सुकायला टाकणार आहोत. याच पद्धतीने दुसरा पापड आपण लाटून घेणार आहोत. आधीचा पापड आपण सुकायला टाकलेला आहे आणि लाट्या ज्या आहेत त्या आपण झाकून ठेवलेल्या आहेत. पिठाचा वापर आपण कमीत कमी प्रमाणात करायचा आहे. पीठ जर जास्त लावलं तरी पापडांचा कलर जो आहे तो चेंज होतो आणि काही दिवसांनंतर पीठ जर जास्त प्रमाणात असेल तर पिठामुळे जाळी लागण्याची शक्यता असते. तर एकदम पातळ असा हा पापड आपला देखील लाटून झालेला आहे, पाहू शकता. पिठामध्ये एकदम छान लवचिकपणा आलेला आहे, त्याच्यामुळे तो तुटत नाही आहे किंवा कुठेही चिरा वगैरे जात नाही आहे, पाहू शकता. तर हा लाटलेला पापड देखील आपण सुकायला घालूया. याच पद्धतीत सगळे पापड जे आहेत ते आपण लाटून सुकायला टाकणार आहोत. पापड जसे जसे लाटून होतील तसे आपण हे सगळे सुकायला टाकलेले आहेत आणि हे एका साईडने सुकायला लागल्याच्या नंतर याच्या कडा थोड्याशा वरती व्हायला लागलेल्या आहेत. तर आपण हे सगळे पापड जे आहेत ते पलटी करून घेणार आहोत, जेणेकरून दुसऱ्या साईडने देखील हे सुकतील. त्यानंतर सगळे पापड पलटी केल्याच्या नंतर काय करायचं आहे, वाकडे होण्याची शक्यता असते. त्यामुळे वरून याला दुसरं कापड टाकायचं आहे पातळच. त्याच्यामुळे पापडांचा आकार जो आहे तो बेंड होणार नाही आणि ते व्यवस्थित सुकले देखील जातील. या पद्धतीने वरून हे पातळ कापड टाकून मी आता हे सुकवून घेतलेले आहेत. एक पूर्ण दिवस मी असे घरामध्ये सुकवून घेतलेले आहे. पापड चांगले सुकले देखील आहेत. इथे हे पाहू शकता एकदम पातळ असे पापड आहेत आणि सुकलेले आहेत. तर मी हे सगळे गोळा करून घेतलेले आहेत. पापड लाटल्याच्या नंतर एक पूर्ण दिवस मी हे सावलीत सुकवून घेतलेले आहेत दोन्ही बाजूने. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी हे उन्हामध्ये एक अर्धा तासासाठी आलटून पालटून दोन्ही बाजूने हे वाळवून घेतलेले आहेत आणि पापड चांगले वाळलेले आहेत. तिथे पाहू शकता हे ऊन लागल्यामुळे हे थोडेसे वाकडे झालेले आहेत. ते पुन्हा हे असे पलटी करून मी दुसऱ्या साईडने देखील या पद्धतीने हे उन्हामध्ये ठेवलेले आहेत आणि पापड हे एक अर्धा तास ठेवल्याच्या नंतर मी पुन्हा सगळे गोळा करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे प्लेटमध्ये असे पसरवून मी घरातच सुकत घातलेले आहेत. एक 2 दिवस पुन्हा मी हे घरात असे सुकवून घेतलेले आहेत. त्यामुळे जर हे व्यवस्थित सुकले देखील जातात आणि त्यानंतर हे पॅकबंद डब्यामध्ये मी हे बंद करून ठेवून दिलेले आहे. लागेल त्याप्रमाणे आपण हे काढून वापरू शकतो. तर आपले हे घरी बनवून घेतलेले पापड सुकवून देखील तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून पाहूया. पापड तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तर आपले बनवून घेतलेले पापड आपण तळून पाहूया. मस्त असे फुलले गेलेले आहेत. इथे पाहू शकता एकदम छान तळलेले पापड दिसायला देखील छान दिसत आहे. पाहूया हे किती कुरकुरीत झालेले आहे. एकदम कुरकुरीतपणा देखील आलेला आहे. एकदम मस्त असे झालेले आहे. त्यानंतर मायक्रोवेव्हमध्ये देखील आपण हे भाजून बघितले आहे. 15 सेकंदाच्या नंतर मी हे टर्न केलेले आहेत आणि दुसऱ्या साईडने भाजून घेतलेले आहे. साधारणतः एक 40 सेकंदामध्ये मायक्रोवेव्हमध्ये देखील एकदम कुरकुरीत असे पापड भाजून होत आहेत. इथे हे पाहू शकतात किती छान भाजले गेलेले आहेत मायक्रोवेव्हमध्ये पापड.
गॅसवर देखील याच पद्धतीने आपण नेहमी भाजून घेत असतो। तर घरी असे कुरकुरीत पापड नक्की करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर न विसरता रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल। तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय।